पूर्ण पूर्ण बंद झालेला आवाज आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आता आम्ही 1 किलोमीटर ट्रायल घेऊन आलो तर आवाजाचा म्हणजे काय वाटतच नाही आता काही. वर्कशॉपला आयटन निवस आलती, यांचा स्टेरिंग कॉलम मध्ये आवाज होता, कडकड असतं नाही का, ते खाली येतो स्टेरिंगचा. आता काम केलेलं आहे, कस्टमर सांगेल कसं काम झालंय ते त्यांचं. गाडीचा आवाज खूप दिवसापासून गाडीचा आवाज येत होता. खूप म्हणजे साधारण 7 ते 8 महिने झाले होते. तर मला जॉनी भाईंचं शुक्रवारून कॉन्टॅक्ट भेटलं. तर जॉनी भाईंनी आवाजाचा एकदम म्हणजे पूर्ण आवाज आता तो पूर्ण आम्ही ट्रायल घेतली तर आवाज पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यांनी आवर्जून नक्की सांगितले की आवाज परत काही लवकरात लवकर येणार नाही. साधारण 70-80 हजार किलोमीटरला आवाज येऊ शकत नाही. गाडीचं काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे, छान झालेलं आहे. आवाज तुम्हाला काय असं काय वाटलं? काहीच नाही, पूर्ण क्लिअर झाला आवाज.